नागपूर जिल्ह्यातील नगरधन इथल्या एका गोट्यातून तब्बल 11 साप निघाले. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. रामटेकमधल्या सर्पमित्रांनी या सर्व 11 सापांचं रेस्क्यू केलं. हे धूळ नागरी जातीचे साप असल्याचं माहिती सर्पमित्रांनी दिली आहे. नगरधन इथल्या भगवान बनधाटे यांच्या शेताजवळ असलेल्या गोट्यात हे साप होते. सर्व सापांना जंगलात सोडून देण्यात आलंय.